आले आणि रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता या ठिकाणी तानाजी मोसरे 500 मावळे घेऊन राजगडावर शेलार मामा धाकटा भाऊ सूर्याजी तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मोसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार औरंगजेबाचा सरदार लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मोसरेंनी गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंत घोरपडे बंधूपासून दुर्णागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयवनास ठार मारून तानाजी मोसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी या ठिकाणी गडाचं प्रबोधन केलं. सगळे मावळे घेतले आणि या ठिकाणाला 80 वर्षीय शेलार मामानं उदयभानूला ठार मारला आणि तानाजी महाराजांच्या रक्तानं स्वराज्याचा बकवा फडकवला. शत्रूचा ध्वज खाली झाला. त्याचा आनंद जिजाऊ साहेब होत्या राजगडाला. तो निरोप पोचला राजगडाला आणि राजगडावरनं जिजाऊनं म्हटलं गेलं, वा शुभाराजे तुम्ही जाऊ शकता आता गडाला. माझा लाडका कोंढाणा सैर झाला. म्हणून महाराज राजगडावर निघाले. त्या ठिकाणाला आपल्या लाडक्या कृष्णा घोडीला सजवली. पहाड झाली होती. पहाटेच्या चांदण्यामध्ये महाराजांनी दिवसानं किरण फोडलं. महाराजांचं पहिलंच पाऊल पडलं. कल्याण राजावर पहिलंच पाऊल पडलं. त्यासाठी महाराजांच्या स्वागतासाठी एकही मावळा नसताना महाराजांना जाणवलं की गडावरती काहीतरी दुःख व्यक्त करण्याकरता त्या ठिकाणाला सूर्याजीनं जाऊन महाराजांना मावळे बरोबर घेऊन या ठिकाणी महाराजांनी तानाजी मोसरेंचं दुःख व्यक्त केलं. आणि या ठिकाणी राजे म्हणाले गेले, अरे मावळ्यांनो असे रडताय काय? आजपासून माझ्या या गडाचं नाव राजे म्हणाले गड आला. पण या ठिकाणी तानाजी मोसरेंना दुःख निवारण केलं. अंगावल्या शेल्यानं तानाजी मोसरेंचा माखलेला चेहरा पुसला आणि तानाजी मोसरेंची पालखी सजवली. जिजाऊ साहेबांना राजगडाला बातमी समजली की महाराज तानाजी मोसरेंची पालखी घेऊन येणार आहेत. त्यांना औषण करण्याकरता जिजाऊ साहेब सोयराबाई राजगडाच्या खंडोबाच्या माळाला आल्या. महाराजांनी पालखीला खांदा लावला. उदयभानाच्या प्रेताला अग्नी दिलं. तानाजी मोसरेंची प्रेत महाराज जिजाऊंच्या चरणासाठी आशीर्वादासाठी पालखी राजगडाला नेली आणि राजगडाला जिजाऊनं दर्शन घेतलं. जिजाऊनं म्हटलं गेलं, बाळ शुभाराजे माझा स्वराज्यातला 17 हत्तीमधला एक सिंह गेला. आणि माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. म्हणून जिजाऊ म्हणाल्या गड आला पण. जय भवानी, जय शिवाजी महाराज की जय.